नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला झटपट शेवग्याची शेंग बनवून दाखवणार आहे आणि ते पण सांबर सारखी एक नंबर चव येईल। तुम्ही करून बघा। टोप गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तेल तुम्ही आवडीप्रमाणे घ्या। 1 चमचा टाकलेला आहे आणि कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये मोहरी, छोटा अर्धा चमचा मोहरी, छोटा अर्धा चमचा जिरे, 2 चिमूट हिंग पावडर, कढीपत्ता आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बघा उभा पातळ कापून घ्यायचा। एकदम कांदा आपण चांगला भाजून देऊया। कांदा बघा अशा पद्धतीत भाजून घ्यायचा। त्याच्यामध्ये ही खलबत्त्यात कुटलेलं आहे बघा, थोडंसं सुक्कं खोबरं, 1 गड्डी लसूण आहे, 1 हिरवी मिरची आहे आणि थोडीशी कोथिंबीर आहे आणि अर्धा इंच आलं आहे। हे सगळं मी खलबत्त्यात कुटून घेतले, त्याच्यामुळे काय होतं चव छान येते। परतून घेतले बघा 1 मिनिट ते 2 मिनिट एकसारखं बारीक गॅसवर परतून घ्यायचं। थोडीशी हळद टाकायची ह्याच्यामध्ये आणि गॅस आता मीडियम करते। त्याच्यामध्ये 1 मोठ्या आकाराचा टमाटर बघा एकदम बारीक कापून घेतलेला आहे। आता हे पण 1 मिनिटभर मीडियम गॅसवर परतून घेऊया। परतून घेतलेला आहे। गॅस आता थोडासा बारीक करायचा। ह्याच्यामध्ये बघा हे कांदा लसूण मसाला, हा नसला मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल। 1.5 चमचा टाकलेला आहे, छोट्या आकाराचा चमचा आहे। तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त केला तरी चालेल। अर्धा चमचा जिरे धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि अर्धा चमचा सांबर मसाला। आता हे सगळं परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि ज्या शेंगा मी धुवून स्वच्छ कापून घेतलेल्या आहेत बघा, 4 शेंगा आहेत ह्या बी शेंगा ह्या मसाल्यामध्ये थोड्याशा आपण परतून घेऊया। एकसारखं हलवून परतून घ्यायच्या। मसाल्यामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतायचे बघा। आता जेवढं तुम्हाला कालवण पाहिजे ना तेवढं पाणी आपल्याला ह्यात ओतायचे, कारण ह्या शेंगा शिजवून घ्यायच्यात आपल्याला। आता ह्या शेंगा किती शिजवायच्या, 60% शेंगा शिजवायच्यात। नंतर त्यात आपण डाळ शिजवलेली डाळ टाकायची। तर आता हे मिडियम गॅसवर मी शेंगा शिजवून घेते। शेंग बघा मी बारीक गॅसवर ठेवली होती, तर मस्त अशी शिजलेली आहे। एकदम अशी आपल्याला गाळ नाही शिजवायची, कारण आपल्याला डाळ टाकायची बघा अशा पद्धतीत शिजवली। आता ह्याच्यामध्ये आपण शिजवलेली डाळ टाकायची। तर ही बघा ही डाळ जी आहे ना तुरीची, मी कुकरला मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या करून घेतल्या होत्या। स्वच्छ डाळ धुतली आणि त्याला 4 शिट्ट्या करून घेतल्या। तुम्हाला किती डाळ टाकायची त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये तुरीची डाळ टाकायची। आता ही मी बघा 3 ते 4 चमचे टाकलेले आहे आणि एकदम तुम्हाला ना सांबर सारखं लागेल बघा। तुम्ही करून बघा। ह्यात आपण सांबर मसाला टाकलेला आहे, 1 नंबर चव लागते। आता हे आपण ना मीडियम गॅसवर उकळून देऊया चांगलं। बारीक गॅसवर बघा 10 मिनटं मी उकळत ठेवलं तर डाळ टाकल्यानंतर बघा अशा पद्धतीत होते, मस्त असे लागते। ह्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकूया, कारण आपण कुटताना पण कोथिंबीर टाकली होती, त्यामुळे काय होतं असं वरून टाकली की नाही थोडंसं उकळलं की त्याची पण चव इतकी छान उतरते त्याच्यामध्ये कोथिंबीरची। आणि अशा पद्धतीत होतात। या पावसाळ्याच्या दिवसात कसं भातावर भाकरी, ज्वारीची भाकरी ह्याच्यावर खाल्लं ना 1 नंबर चव येणार। तुम्ही करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।